अपघातासारख्या कोणत्याही इमर्जन्सीसाठी आता प्रवासाची रिस्क घेण्याची गरज नाही, कारण आता कणकवलीत सर्व अत्याधुनिक सुविधांनी सुसज्ज आहे डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम। अत्याधुनिक ट्रॉमा केअर, अत्याधुनिक ॲम्ब्युलन्स, ट्रॉमा केअर सर्जन, न्यूरोसर्जन उपलब्ध, रक्तपेढीची सुविधा, 20 किलोमीटर परिसरात ॲम्ब्युलन्सची मोफत सुविधा। डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम 24/7 इमर्जन्सी सर्व्हिस। मोबाईल 9852 108 108 आणि 8803 108 108। महिला दिनानिमित्त घे भरारी फाउंडेशन तर्फे युवती आणि महिलांसाठी अनेक मनोरंजनाचे कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते। जगन्नाथराव भोसले शिव उद्यान इथं हा कार्यक्रम पार पडला। वा वा वा, छान छान छान। 1 2 3 4 मगाशी होती 100ची नोट, आता आणायची आहे 50ची नोट। चला पटकन 50ची नोट आणायची आहे, 50ची नोट। सकाळी पाककला स्पर्धा झाली, विजेत्यांना पारितोषिक देत गौरविण्यात आलं। सायंकाळी खेळ पैठणी हा कार्यक्रम घेण्यात आला। कुडाळ येथून आलेले स्पेशल भाऊजी समीर चराटकर यांनी या कार्यक्रमात जान आणली। यामध्ये प्रथम पारितोषिक पैठणीच्या निशिगंधा पेडणेकर मानकरी ठरल्या। SM मडकईकर ज्वेलर्सच्या माध्यमातून प्रथम विजेतीसाठी 5000 रुपयांचा 1 ग्राम सोन्याचा नेकलेस सेट देण्यात आला। द्वितीय पारितोषिक कांजीवरम साडी समीक्षा मालवणकर, तृतीय पारितोषिक इरकल साडी रुचिता राऊ या मानकरी ठरल्या। यांना देखील SM मडकईकर सुवर्णकार यांच्या माध्यमातून आकर्षक बक्षीस वैष्णवी मडकईकर यांच्या हस्ते देण्यात आली। तसेच वक्तृत्व स्पर्धा महिलांसाठी आणि युवतींसाठी घेण्यात आल्या। सामाजिक कार्यकर्ते राजेश उर्फ राजू पनवेलकर यांच्या माध्यमातून लकी ड्रॉ विजेत्यांना मोत्याचा सेट देण्यात आला। सीमा मटकर यांच्याकडून साडी भेट देण्यात आली। घे भरारी फाउंडेशनच्या पदाधिकाऱ्यांच्या हस्ते विजेत्यांना गौरविण्यात आलं। काय भाऊजी म्हणजे भाऊजी, हे बघा तोंड लपवतात। काय प्रेम आलंय बघा, हो असंच सांभाळायचं असतं। यावेळी घे भरारी फाउंडेशनच्या अध्यक्षा मोहिनी मडगावकर, उपाध्यक्षा रिया रेडीज, सेक्रेटरी सरिता फडणीस, खजिनदार अदिती नाईक, रेखा कुमठेकर, संचालिका शारदा गुरव, ज्योती दुधवडकर, सलोनी वंजारी, दर्शना बाबर देसाई, धनश्री इंदुलकर, वंदना मडगावकर, सीमा रेडीज, मेघना साळगावकर, सुष्मिता नाईक, स्वप्नाली कारेकर, साक्षी परुळेकर, गीता साबन, मेघा भोगटे, प्रतीक्षा गावकर, अर्चना खानोलकर आदी उपस्थित होते। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।